हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दुसरा अध्याय गीतेचे सारांश शिकणार आहोत. सुरू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण आजचा अध्याय चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. परत एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता शिकवते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीतेचे श्रवण करत आहात त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली आहे त्यांना सुद्धा दंडवत प्रणाम करूया आणि मग याचा अध्ययन चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा साष्टांग नमस्कार. म्हणजे को-होस्ट ऍडमिन आमची टेक्निकल टीम यांचं सहकार्य नसतं तर मी हा वर्ग घेऊ शकले नसते. त्यामुळे त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. आता दुसरा अध्याय आपण चालू करूया नावापासून. तुम्ही दुसरं कुठलंही गीतेचं पुस्तक उघडलं तर या दुसऱ्या अध्यायाचं नाव आहे सांख्य योग. पण श्रील प्रभुपादांनी दुसऱ्या अध्यायाचं नाव दिलेलं आहे गीतेचा सारांश किंवा गीतेचे सार. हे नाव का दिलंय या अध्यायाला? कारण हा दुसरा अध्याय आहे. यात जेव्हा आपण सिनेमा बघायला जातो कुठल्याही सिनेमा हॉलमध्ये तेव्हा आपण इतर सिनेमांचे ट्रेलर कधीतरी बघतो. ते ट्रेलर बघितल्यावर आपल्याला लक्षात येतं की हा सिनेमा काय आहे. मर्डर मिस्ट्री आहे की रोमॅन्टिक आहे की फॅमिली ड्रामा आहे की यात गाणी चांगली आहेत. त्याचप्रमाणे हा दुसरा अध्याय यात सर्व काही सांगितलंय. कर्मयोग सांगितलेला आहे, भक्ती योग सांगितलेला आहे, ज्ञान योग, हठयोग, ध्यान योग, थोडं थोडं सगळं सांगितलंय. म्हणून श्रील प्रभुपादांनी या अध्यायाचं नाव गीतेचा सारांश असे दिले आहे. आता आपण हा अध्याय बघूया. त्या अगोदर मला तुम्हाला विचारायचंय की काल आपण शिकलो अर्जुनानी सांगितलं की मी युद्ध करणार नाही आणि अर्जुनानी काही कारण सांगितली. तर मला कोण सांगू शकेल का? हात वर करा, तुम्हाला अनम्यूट करता येतंय, की अर्जुनानी कोणती कारण सांगितली की त्याला युद्ध करायचं नाही? हरे कृष्ण माताजी. हा बोला. वर्ण संकर एक कारण होतं. वर्ण संकर, बरोबर. माझा वंश संपेल म्हणून. हा बरोबर. आणि सर्व आप्तेष्ट समोर आहेत म्हणून. बरोबर.
अर्जुन असमंजस असमंजस, मॅडम. बरोबर. तुम्ही सर्वांनी छान सांगितलंय. तर आता आपण काल काय काय झालं त्याचा एक रिकॅप घेऊया. धृतराष्ट्राने चौकशी केली आणि संजयला विचारलं, माझे पुत्र आणि पांडू पुत्र हे कुरुक्षेत्रावर काय करत आहे. आणि जेव्हा पांडव सेना दुर्योधनाने बघितली तेव्हा तो अतिशय भयभीत झाला आणि द्रोणाचार्यांकडे तो चिडून बोलला, बघा या पांडव सेनेची रचना तुमच्या बुद्धिमान शिष्यानी दृष्टद्युम्नने केलेली आहे. शंखनाद झाल्यावर मात्र पूर्ण कौरव सेना भयभीत झाली आणि मग अर्जुनानी सांगितलं की मला सेनेचं निरीक्षण करायचंय. मी ज्यांच्या बरोबर युद्ध करणारे त्या सेनेचं मला निरीक्षण करायचंय. माझा रथ दोन्ही सेनांच्या मध्ये घेऊन जा. आणि जेव्हा त्यांनी बघितलं कौरव सेना, अरे सगळे हे माझे बंधू आहेत, माझे आजोबा आहेत, माझे गुरुजन आहेत, यांच्याशी मी युद्ध कसा करू. तर तो खूप त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. तो पण भयभीत झाला. त्याचे हातपाय गार पडले आणि गांडीव धनुष्य त्याच्या हातातून खाली गळून पडला. आणि मग अर्जुनाने मन मोकळं केलं आणि सांगितलं, कृष्णा हे युद्ध मी करू शकत नाही आणि कारण सांगितली. आता बघा, काल कृष्ण अर्जुन काय सांगतोय हे कृष्णाने फक्त ऐकलं. कृष्णाने त्याच्यावर काही उत्तर दिलं नाही. आता बघा, जेव्हा आपल्यावर सुद्धा संकट येतं तेव्हा हे जे जग आहे याला आपण भवसागर म्हणतो. नंतर मी सांगणार आहे की आपण सागर का म्हणतो याला, भवसागर. तर आता कृष्ण सांगत नाहीये अर्जुनाला की ठीक आहे, तू माझा परम सखा आहेस, तू माझा आतेभाऊ आहेस, तू माझा भक्त सुद्धा आहेस, तर तू एक काम कर, तू जा घरी राजमहालात जा, तिकडे तू विश्राम कर आणि तुझं सगळं युद्ध मी करतो. कृष्णाने असं सांगितलेलं नाही. म्हणजे कृष्ण काय करतो, कृष्ण असं म्हणत नाही की सागरामध्ये लाटा येणारच नाही, संकट येणारच नाही. तो म्हणतो की सागराचं सागर जो आहे त्याच्यामध्ये वादळ लाटा उसळणार, पण मी तुम्हाला असं जहाज देईन की ते कधीच बुडणार नाही. आणि आता इकडे जेव्हा बघा सुदाम्याला गरज होती पैशाची, त्याची अन्नांना दशा झाली होती, खायला सुद्धा घरी नव्हतं. तेव्हा कृष्णाने काय दिलं, त्याला भरपूर संपत्ती दिली. तो घरी पोचेपर्यंत तिकडे त्याची जी झोपडी होती तिकडे आता एक मोठा महाल होता. पण इकडे अर्जुनाला मात्र कृष्णाने असं काही सांगितलं नाही की तू घरी बस, तू जा आता घरी, तू इतका रडतोयस, तू घरी बस आणि मी तुझ्यासाठी युद्ध करीन. नाही, कृष्णाने अर्जुनाला ज्ञान दिलं. तर असं आपणही लक्षात ठेवायला पाहिजे की जेव्हा संकट आपल्यावर कोसळतात तेव्हा आपल्याला सुद्धा ज्ञान मिळून आपण अर्जुनासारखी जी भूमिका आहे त्या भूमिकेवर आपण राहिलो, कृष्णाला शरण गेलो, तर मात्र आपलं सुद्धा रूपांतर होईल आणि आपला सुद्धा उद्धार होईल. आता आपण चालू करूया. तर ही कारण होती. काल अर्जुनाने सांगितलं मी युद्ध करणार नाही. आता आपल्याला सुद्धा एखादं संकट आलं आणि आपण त्या संकटाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, तर आपल्याला सुद्धा आपली कारणं माहित पाहिजेत. जेव्हा आपल्याला आपली कारणं माहितीये की मी हे का ओलांडू शकत नाही, माझ्या मनामध्ये कुठे ब्लॉक आहे, जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनाचे ब्लॉक्स स्वीकारत नाही तोपर्यंत तुम्ही ते संकट ओलांडू शकत नाही. तर आता अर्जुनाने त्याचे ब्लॉक सांगितलेले काय आहेत, करुणा, आनंद नाही, पाप,
कौटुंबिक परंपरा आणि असमंजस. आता हे ऐकल्यावर आपल्याला वाटतं अरे वा, किती हे बरोबर आहे खरोखर, की अर्जुनाने खरं युद्धच केलं नाही पाहिजे. आता कृष्ण प्रत्येक कारणावर अर्जुनाला समजावून सांगणार आहे, की तू जे काय विचार करतोयस हे कसे चुकीचे विचार आहेत, आणि नीट समजावून सांगणार आहे, की कारण आणि उत्तर देणार आहे, की तू काय केलं पाहिजेस. तर आता हा दुसरा अध्याय. तर अर्जुनाचं पहिलं कारण होतं करुणा. हे माझे स्वजन आहेत, माझे नातेवाईक आहेत. तेव्हा कृष्ण त्याला ज्ञान देतो, आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत. मग जेव्हा अर्जुन म्हणतो की आनंद नाही, तेव्हा कृष्ण त्याला कर्मकांड सांगतो की आनंद दोन्ही आहेच. तू जरी ठार मेलास, तू ठार झालास, तरी तुला वीरगती प्राप्त होईल आणि तू स्वर्गात जाशील, आणि युद्ध जिंकलास तर मात्र तू या पृथ्वीचा सम्राट होशील. पापी प्रतिक्रिया. आता जेव्हा अर्जुनाने सांगितलं या सर्वांना मारणं म्हणजे पाप आहे, तेव्हा कृष्णाने त्याला बुद्धियोग किंवा भक्ती योग सांगितला, की जेव्हा तू माझ्या सेवेमध्ये आहेस आणि तू कोणतंही कर्म केलंस तर त्यात पाप नाही. मग अर्जुनाचं एक कारण होतं असमंजस. तेव्हा त्याला कृष्णाने सांगितलं की तुझा जो गोल आहे किंवा तुझी जी बुद्धी आहे ती निश्चयात्मक नाहीये, त्याच्यामुळे तू असमंजस झालेला आहेस. मग अर्जुनाने विचारलं की असा कोण असतो की ज्याची बुद्धी निश्चयात्मक असते. मग कृष्ण सांगतो अशा माणसाला स्थिताधीर मुनी म्हणतात. आणि मग अर्जुन विचारतो की हा स्थिताधीर मुनी आहे, त्याची कोणकोणती लक्षणे असतात की आपण ओळखू शकतो की हा माणूस स्थिताधीर आहे. आणि मग पारिवारिक परंपरा नष्ट होतील याचं उत्तर कृष्णाने तिसऱ्या अध्यायात दिलंय, ते आपण उद्या बघणार आहोत. हरे कृष्ण. कुमुद माताजी आणि मग माधवी माताजी. अर्पण्य दोषोपगतः स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेतः यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शेष्यस्तेऽहं शान्ति मां त्वां प्रपन्नम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर असं काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश करा. हरे कृष्ण. आता 2.7 या श्लोकानंतर गीता चालू होते बघा. पहिला अध्याय कृष्ण काहीही बोललेला नाही आहे. आता अर्जुन जेव्हा कृष्णाला म्हणतोय की मी तुला शरण आलो आहे, आता कृष्ण गुरु होतो आणि अर्जुन शिष्य होतो. त्यांचं जे नातं अगोदर काय असतं ते मित्र असतात. तोपर्यंत कृष्ण काही बोलत नाही. ज्या क्षणी अर्जुन शरण जातो त्या क्षणी त्यांचं नातं बदलतं. आणि अर्जुन सांगताना सुद्धा बघा इकडे हा जो श्लोक आहे याच्यातून अनेक प्रॅक्टिकल गोष्टी आपण शिकू शकतो. बघा इकडे अर्जुनानी कृष्णाला सांगितलंय की सर्वात श्रेयस्कर काय आहे त्यावर तू मला मार्गदर्शन कर. माझ्यासाठी जे काही श्रेयस्कर आहे असा उपदेश तू मला कर. म्हणजे बघा हे झालं कम्युनिकेशन स्किल. आपण जेव्हा संकटात असतो कृष्णाकडे जातो तेव्हा आपल्याला सुद्धा असंच बोललं पाहिजे की निश्चित श्रेयस्कर काय आहे हा निर्णय देवा तू घे. कृष्णा तू हा निर्णय घे. मी असमंजस आहे, मी निर्णय घेऊ शकत नाही. पण आपल्याला असं वाटतं नाही आपण असमंजस नाही, आपण पूर्ण समंजस आहोत.
आपल्याला माहितीये आपल्या हितासाठी काय आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य हे आपणच ठरवतो. तर इकडे शरणागती जाणं म्हणजे काय, मला कोणी सांगू शकेल का? तुम्ही हात वर करा आणि मला पटकन सांगा की तुम्हाला काय वाटतं. शरण जाणे म्हणजे काय काय करायचं? हरे कृष्ण माताजी. बोला. शरण जाणे म्हणजे मला असं वाटतं की आपण पूर्णपणे ते जे सांगतील ते तसं आपण सगळं ऐकून तसं आपण वागलं पाहिजे. असं मला बरोबर, वाटतं. बरोबर आहे. आणि कोणाला काही ऍड करायचं आहे? हरे कृष्ण माताजी. सर्वस्व अर्पण करणे. बरोबर, बरोबर. आता तुम्ही म्यूट व्हा म्हणजे बॅकग्राऊंडचा आवाज नाही येणार. प्रभूंची प्रांजल शरणागती हा भक्तीचा गाभा आहे. मी तुझा आहे, सर्व काही तुझे आहे, तुझ्या इच्छेनुसार सर्व काही घडावे, हा सर्वश्रेष्ठ शरणागती मंत्र आहे. लक्षात ठेवा, मी तुझा आहे, सर्व काही तुझेच आहे आणि तुझी इच्छा परम आहे. माझी इच्छा नाही, तुझी इच्छा परम आहे. हा सर्वश्रेष्ठ शरणागती मंत्र आहे. असं नाही की एखादा माणूस खूप जप करतोय, मंदिरामध्ये सेवा करतोय, पण जेव्हा इच्छा प्रकट व्हायची असते तो म्हणतो माझी इच्छा नाही. असं नाहीये. कृष्णाची इच्छा ही परम आहे. आता इकडे 2 शब्द वापरलेले आहेत. एक शब्द वापरलाय निश्चित श्रेयस्कर काय आहे हे मला सांग. आता 2 शब्द आहेत, श्रेया आणि प्रेया. तर श्रेया म्हणजे काय की जे शेवटी फायदेशीर आहे त्याला श्रेया म्हणतात. म्हणजे मुलं शाळेत जातात बघा, रोज सकाळी जातात, अगदी 7ला ज्यांची शाळा असते, दप्तर घेऊन पहाटे लवकर उठून स्कूल बसला उभं राहतात आणि दुपारी घरी येतात. रोज जातात ते. किती त्यांना कंटाळा येत असेल, असं वाटत असेल की एखादा दिवस मला शाळेत जायचं नाहीये, पण त्यांचे आई वडील काय सांगतात, नाही शाळा चुकवायची नाही. हे असं का सांगतात? कारण शेवटी त्यांना तो फायदा दिसणार आहे. आणि प्रेया म्हणजे काय, एखादा मुलगा आहे तो शाळेत जातो, पण तो असा विचार करतो की आज मला सिनेमा बघायचा, आज क्रिकेट मॅच आहे, आज मी शाळेत नाही जाणार. आणि घरी तो बसतो आणि त्याला त्वरित आनंद मिळतो. तो बाहेर जातो, हॉटेलमध्ये जातो, सिनेमा बघतो, क्रिकेट मॅच बघतो. पण असंच जर तो करत राहिला तर शेवटी हे फायदेशीर ठरेल का? त्याला चांगले मार्क मिळतील का? नाही. तर श्रेया आणि प्रेया याच्यामध्ये फरक आहे. श्रेया म्हणजे काय, अंतिम मला फायदा झाला पाहिजे. तर इकडे अर्जुन कृष्णाला तेच म्हणतोय, निश्चित माझ्यासाठी श्रेयस्कर काय आहे असा उपदेश तू मला कर. आता याच्यावरून आपण काय शिकायचंय या श्लोकावरून? बघा, अर्जुन हा केवढा मोठा योद्धा होता, तो कृष्णाचा परम भक्त होता, जिवलग सखा होता. आपण किती जण कृष्णाच्या असे समोरासमोर बसले आहोत? आपण कोणीच बसलेलो नाहीये. अर्जुन तसा होता. आणि जेव्हा तो असमंजस झाला होता, त्याला निर्णय घेता येत नव्हता, तेव्हा अर्जुनाने काय केलं, तो कृष्णाला शरण गेला आणि त्यांनी कृष्णाला गुरु म्हणून स्वीकारलं आणि त्यांनी सांगितलं, आतापासून मी तुझा शिष्य आहे, तू मला शिष्य म्हणून स्वीकार कर. आणि आपण जेव्हा आपल्यावर संकट येतं तेव्हा आपणही निर्णय घेऊ शकत नाही, पण आपण असा विचार करतो का? आपण काय करतो, आपल्याला जेव्हा समजत नाही काय चूक काय बरोबर किंवा कुठलं करिअर निवडावं, प्रश्न खूप असतात. कोणाशी लग्न करावं, आपण घर कुठलं घ्यावं, किती मोठं घ्यावं, कुठल्या एरियामध्ये घ्यावं, मी नोकरी करावी की मी बिझनेस करावा, बिझनेस केला तर पार्टनरशिप मध्ये करावा की एकट्याने करावा, असंख्य निर्णय घ्यावे लागतात आपल्याला. आणि हे निर्णय घेताना
आपण काय करतो, जो आपल्यापेक्षा एक्सपिरियन्स्ड आहे, म्हणजे आता एखाद्या मुलाला समजत नाहीये की मी काय घेऊ, मी सायन्स घेऊ की कॉमर्स घेऊ. आता सायन्स मी घेतलंय, मग मी काय करू, इंजिनिअरिंगला जाऊ की मेडिकलला जाऊ की काय करू. तेव्हा तो मुलगा जो असेल तो त्याच्या प्रोफेसरला किंवा शिक्षकाला विचारतो की मी काय करू. पण हे सुद्धा शिक्षक जेव्हा उद्देश देतात तेव्हा त्यांचा सुद्धा चुकू शकतो, कारण त्यांचा अध्यात्माबरोबर नातं नसतं. जेव्हा एखादा मुलगा असतो आणि तो विचारतो की मी काय करू, मी निर्णय घेऊ शकत नाही, तेव्हा 3 गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात, IQ, EQ आणि SQ. IQ म्हणजे इंटेलिजन्स क्वोशंट. आता 10वी 12वीची मुलं असतात ते जातात ना करिअर ओरिएंटेशन साठी आणि त्यांना ते सांगतात कुठली तरी अशी एक घेतात परीक्षा, मला पटकन लक्षात नाहीये त्या परीक्षेला काय म्हणतात, आणि मग ते सांगतात ठीक आहे तुम्ही लॉयर होऊ शकता किंवा तुम्ही आर्किटेक्चर करू शकता, असं काय काय ते सांगतात. तर तेव्हा असं सांगताना जनरली IQ आणि EQ बघितला जातो. IQ म्हणजे इंटेलिजन्स क्वोशंट, EQ म्हणजे इमोशनल क्वोशंट. पण या दोन्ही पेक्षा खूप महत्वाचा काय आहे, SQ म्हणजे स्पिरिच्युअल क्वोशंट. आणि ज्या गुरुना किंवा ज्यांना स्पिरिच्युअल क्वोशंट किंवा त्या मुलाची माहिती असते, स्पिरिच्युअल क्वोशंट म्हणजे काय, तो कुठल्या गुणामध्ये, रजोगुणात आहे, तमोगुणात आहे की सत्वगुणात आहे. मग अशा वेळेला जेव्हा या स्पिरिच्युअल क्वोशंट बद्दल त्या गुरुंना माहिती असते, तोच अचूक गायडन्स करू शकतो. आणि तो जो गायडन्स असतो किंवा तो जो निर्णय आपण घेतो तो 100% बरोबर असतो. तोपर्यंत कुठलाही निर्णय जर तुम्ही घेतला आणि तुम्ही वडीलधाऱ्या माणसांना विचारला आणि त्यांचा अध्यात्माबरोबर काहीच नातं नसलं तर जास्त करून तो निर्णय चुकीचा ठरतो. आता आपल्यामध्ये सर्वांमध्ये मानवांमध्ये 4 दोष असतात बरं का. तर ते 4 दोष कोणते आहेत? एक म्हणजे आपल्यामध्ये दुसऱ्यांना फसवण्याची आपल्यामध्ये वृत्ती असते. मग आपली इंद्रिय असतात ती परिपूर्ण नसतात. आपण चुका करतो आणि आपण नेहमी भ्रमित असतो. या 4 हे जे 4 दोष आहेत, हे 4 डिफेक्ट्स आहेत, हे आपल्या सर्वांमध्ये असतात. आता असे दोष असल्यावर समजा जर आपल्याला कृष्णाकडे जायचंय, आपल्याला असं जर वाटत असेल की मला कृष्णाचं दर्शन झालं पाहिजे, मला कृष्णाचा साक्षात्कार झाला पाहिजे, तर तो होऊ शकतो का? बघा इकडे अर्जुन कृष्णाच्या समोर हात जोडून सांगतोय की कृष्णा मी तुला शरण आलेलो आहे, मी गोंधळून गेलेलो आहे, आता निश्चित श्रेयस्कर काय असेल ते तू मला सांग. आता इकडे अर्जुनाचा चेहरा बघा, किती त्याच्यामध्ये असं दुःख दिसतंय, तो निर्णय घेऊ शकत नाहीये. पण त्याच इकडे अर्जुनाच्या समोर कृष्ण उभा आहे, पण कृष्णाचा चेहरा कसा आहे, त्यांनी अर्जुनाचं दुःख किंवा त्याची मनस्थिती ऍब्सॉर्ब केलेली नाहीये. कृष्ण कसा आहे, शांत, काम, कंपोज्ड आहे. आणि त्याच्या अर्जुन एवढा दुःखी झालाय, भयभीत झालेला आहे, पण त्याचा काहीही असर कृष्णावर पडलेला नाही. तर गुरु असतो हा असा असतो, त्याला समजतं की आता या अर्जुनाला किंवा या शिष्याला मी ज्ञान दिलं पाहिजे, ज्ञान देऊन मी त्याला सबळ करू शकतो. आता कृष्ण हा कोण आहे? तुम्ही इकडे भगवद्गीतेमध्ये जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी श्री भगवान उवाच
असं म्हटलेलं आहे बरं का. तर भगवान म्हणजे कोण? आता तुम्हाला मराठी शब्द माहिती आहे, धनवान, बलवान, म्हणजे ज्याच्यामध्ये खूप बल आहे त्याला आपण बलवान म्हणतो. ज्याच्याकडे खूप संपत्ती आहे त्याला आपण धनवान म्हणतो. मग भगवान म्हणजे काय? भग हा संस्कृत शब्द आहे, त्याचे अनेक अर्थ आहेत. त्यातला एक अर्थ म्हणजे ऐश्वर्य. जो ऐश्वर्य संपन्न आहे तो भगवान. मग अशी कोणकोणती ऐश्वर्य आहे? षड ऐश्वर्य आहेत, 6 ऐश्वर्य आहेत. ती म्हणजे कोणती? सौंदर्य, श्रीमंती, बळ, प्रसिद्धी, ज्ञान आणि संन्यास. तर ही 6 ऐश्वर्ये ज्याच्याकडे आहेत त्यालाच भगवान म्हणतात. तुम्ही जर बघितलं तर यापैकी 1-2 जास्तीत जास्त 3 ऐश्वर्य लोकांकडे असतात, पण ज्याच्याकडे 6च्या 6 ऐश्वर्य आहेत त्याला आपण भगवान म्हणतो. म्हणून इकडे दर खेपेला श्री भगवान उवाच असं म्हटलेलं आहे. आता प्रत्येकाला असं वाटतं की मला कृष्णाचं दर्शन झालं पाहिजे, कृष्ण कोण आहे हे मला समजलं पाहिजे. पण काय होतं, आपली इंद्रिय कशी असतात? परिपूर्ण नसतात. आणि कृष्ण कसा असतो? परिपूर्ण असतो. तर त्या परिपूर्ण पुरुषाला आपण जेव्हा बघतो तेव्हा आपली इंद्रिय सुद्धा परिपूर्ण हवी. अपूर्ण इंद्रियानी आपण परिपूर्णाला बघू शकत नाही. तर आता बघा, आपली इंद्रिय, आता साधं उदाहरण देते. आरशाशिवाय तुम्ही तुमच्या डोळ्यांनी भुवया बघू शकता का तुमच्या? नाही. आरशाशिवाय तुम्ही तुमचे ओठ, तुमचे दात बघू शकता का? बघू शकत नाही. तर बघा, आपल्या भुवया डोळ्याच्या किती जवळ आहेत तरी आपण त्या आरशाशिवाय बघू शकत नाही. तर अशी आपली इंद्रिय आहे जी अपूर्ण आहेत, आणि अपूर्ण इंद्रियांनी त्या परिपूर्णाला आपण बघू शकत नाही. मग आपल्याला जर कृष्णाला जाणायचं असेल तर मार्ग एकच असतो, गुरु, साधू आणि शास्त्र. गुरु जो आहे तो आपल्याला दाखवतो की तुम्हाला या मार्गावर कसं चाललं पाहिजे आणि कृष्ण कसा भेटेल. साधू म्हणजे जे प्रगत भक्त आहे तेही आपलं मार्गदर्शन करू शकतात. आणि शास्त्र वाचल्यानंतर आपल्याला समजतं की कृष्ण कोण आहे. तर आता समजा जर आपल्याला जाणायचंय कृष्ण कोण आहे, तर असं म्हणतात ना, जशी दृष्टी तशी सृष्टी. त्याप्रमाणे ज्या लेवलला आपण कृष्णाला शरण जातो त्याचप्रमाणे कृष्णही आपल्याला त्याचं स्वरूप दाखवतो. मग आता 3 स्तर आहेत, 3 विजन्स आहेत की किंवा 3 पायऱ्या आहेत की ज्याप्रमाणे आपली शरणागती असते त्याप्रमाणे आपल्याला कृष्णाचा साक्षात्कार होतो. आता इकडे ही जी स्लाइड आहे, इकडे तुम्हाला काय दिसतंय? कोण सांगेल मला? ढग आहेत का ते? हा, ढग आहेत. हा, होरायझन दिसतंय. बरोबर. आता तुम्ही असं समजा, तुम्ही ड्राईव्ह करताय आणि खूप लांबून तुम्हाला हे असं छान क्षितिज दिसतंय, छान होरायझन, ढग दिसताय. आता तुम्ही ड्राईव्ह करत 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 जवळ गेला. आता जवळ गेल्यानंतर तुम्हाला काय दिसतंय सांगा बरं? झाड दिसतंय ते. बरोबर. आता तुम्ही आणि जवळ गेला, हा, झाडाच्या एकदम खाली गेला, तर आता तुम्हाला काय दिसतंय झाडावर सांगा? पोपट दिसतोय. बरोबर. हा, त्याच्या हातात, त्याच्या चोचीमध्ये कुठलं तरी फळ आहे. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण खूप लांब असतो, कृष्णापासून खूप लांब असतो, पण तरी आपण भक्त आहोत, मग आपल्याला कृष्णाच्या
ब्रह्मरूपाचा किंवा ब्रह्मन रूपाचा साक्षात्कार होतो. जेव्हा आपली आणि थोडी प्रगती होते तेव्हा आपल्याला कृष्णाचं स्वरूप दिसतं. ज्याप्रमाणे आपण जरा ती गाडी घेऊन जवळ गेल्यावर आपल्याला झाड दिसतं. आता जेव्हा आपण आणि जवळ जातो त्या झाडाच्या खाली उभं राहतो तेव्हा मात्र या झाडावर आपल्याला पक्षी दिसतो. तर अगदी त्याचप्रमाणे आपण कृष्णाला 3 स्तरावर जाणू शकतो. त्या 3 स्तराला म्हणतात ब्रह्मन स्वरूप, परमात्मा स्वरूप आणि भगवान स्वरूप. ब्रह्मन स्वरूप म्हणजे काय, तुम्ही ऐकलंय का? काही जण म्हणतात की देव वगैरे असं काही नाहीये. गॉड इज एनर्जी किंवा गॉड इज लाईट. परमेश्वर म्हणजे प्रकाश आहे. हे जे काही लोक म्हणतात तेव्हा त्यांना या ब्रह्मरूपाचा किंवा ब्रह्मन रूपाचा साक्षात्कार झाला असतो. पण याच्या पुढेही प्रगती केली की जे मोठमोठे योगी असतात त्यांना त्यांच्या हृदयामध्ये जो परमात्मा स्थित आहे चतुर्भुज रूपामध्ये कृष्ण आपल्या हृदयामध्ये स्थित आहे. हे जे रूप आहे त्याला परमात्मा रूप म्हणतात. त्याचा साक्षात्कार होतो. पण आणि जो भक्त त्याच्याही पुढे त्याची प्रगती झाली आहे किंवा भक्तीमध्ये त्यांनी परफेक्शन मिळवलेला आहे, जो परफेक्ट झालेला आहे त्याला कृष्णाच्या श्याम सुंदर रूपाचं दर्शन होतं. श्याम सुंदर रूप म्हणजे त्याला 2 हात, 2 पाय, 2 डोळे आहेत, हातात बासरी आहे आणि त्याच्या डोक्यावर मोराचं पीस आहे. तर त्याला आपण भगवान स्वरूप म्हणतो. आता श्रील प्रभुपाद छान उदाहरण देतात की समजा जर आपल्याला आपण दारं खिडक्या पडदे ओढून रात्री झोपलेलो आहे, सकाळी उठल्यावर आपल्याला समजत नाही की किती वाजले. तेव्हा आपण हे करतो, विचार करतो किती वाजले असतील आणि मग आपण पडदे ओढतो. पडदे ओढल्यावर आपल्याला प्रकाश दिसतो. हा साक्षात्काराचा एक टप्पा झाला. त्याच्याही वर एक माणूस काय म्हणेल, तो बाल्कनीचं दार उघडे, बाल्कनीमध्ये जाईल, एवढा प्रकाश कुठून येतोय म्हणून तो आकाशात बघेल आणि त्याला दिसेल की सूर्याकडून हा सगळा प्रकाश येत आहे. म्हणून तो काय म्हणेल की सूर्य आहे, सूर्य हा परमात्मा आहे. आणि हा झाला दुसरा टप्पा, साक्षात्काराचा दुसरा टप्पा. पण तिसरा आणि अंतिम टप्पा आहे की एक माणूस म्हणेल की या सूर्याकडून प्रकाश येत आहे, मग मी सूर्यग्रहावर जाईन आणि तिकडे सूर्य देवताला भेटीन आणि ते सगळं जाणून घेईन. तेव्हा हा जो अंतिम टप्पा झाला, हा म्हणजे की आपल्याला कृष्णाचं श्याम सुंदर स्वरूप जेव्हा आपण जाणतो तो अंतिम साक्षात्कार झाला किंवा ते भक्तीचं परफेक्शन झालं. हे बघा, हे आहे ब्रह्मरूप, कृष्ण आहे. कृष्णाच्या भोवती जो तेजाचा वलय आहे, जो प्रकाश आहे, त्याला ब्रह्म किंवा ब्रह्मन रूप म्हणतात. आता आणि पुढे गेल्यावर कृष्ण आपल्या हृदयामध्ये चतुर्भुज रूपामध्ये परमात्मा म्हणून स्थित आहे. हा दुसऱ्या लेवलचा साक्षात्कार झाला. आणि अंतिम साक्षात्कार म्हणजे कृष्णाचं हे श्याम सुंदर रूप. हरे कृष्ण. कुमुद माताजी आहेत का? देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहान्तरप्राप्ते धीरस्तत्र न मुह्यति. हरे कृष्ण. हरे कृष्णा. माधवी माताजी. हरे कृष्णा.
ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. आता अर्जुन काय म्हणतोय की हे सगळे माझे स्वजन आहेत, माझे गुरुजन आहेत, मला यांच्याबद्दल करुणा आहे. मग कृष्ण काय सांगतोय, त्याला आत्म्याचं ज्ञान देत आहे. कृष्ण काय सांगतो, अरे हा जो आत्मा आहे, हे जे शरीर आहे हे आत्म्याचं वस्त्र आहे आणि तुझी करुणा तू चुकीच्या ठिकाणी लावत आहेस, त्या शरीरावर लावत आहेस, हे चुकीचं आहे. आता तुम्ही मला सांगा, एखादा माणूस नदीमध्ये बुडतोय हा, आणि श्रीमंत माणूस आहे, त्यांनी चांगला सूट घातलेला आहे, सोन्याचं घड्याळ आहे त्याच्याकडे, आणि तुम्ही बघितलं आणि तुम्हाला पोहायला येत आहे, तर तुम्ही काय कराल, उडी माराल पाण्यामध्ये आणि त्याला वाचवाल की पहिल्यांदा त्याचं सोन्याचं घड्याळ जे लाखो रुपयाचं आहे ते काढाल, त्याचा सूट जो हजारो रुपयांचा आहे तो काढाल? तुम्ही काय कराल मला सांगा. त्याला वाचवायचा प्रयत्न करू. त्याला वाचवायचा प्रयत्न करू पहिले. बरोबर. पण मी जर तुम्हाला सांगितलं की हे बघा, याची जी बॉडी आहे, या बॉडीमध्ये इतके इतके एलिमेंट्स आहे, इतकं आयर्न आहे, इतकं कॅल्शियम आहे, इतकं मॅग्नेशियम आहे, आणि त्याची मार्केट प्राइस फक्त काही हजार रुपये आहे, तरी तुम्ही ऐकाल का माझं? नाही. नाही. तुम्ही म्हणाल नाही ते घड्याळ सोन्याचं गेलं तरी जाऊ दे, पण मी हा प्राण वाचवणार आहे, असं तुम्ही का म्हणाल? कारण तुम्हाला ज्ञान आहे. आणि इकडे कृष्ण अर्जुनाला तेच सांगत आहे की अर्जुन, हे जे शरीर आहे हे आत्म्याचं एक वस्त्र आहे आणि आत्म्याचं एकसारखं स्थलांतर होत आहे, आणि या स्थलांतरामुळे एखादा माणूस भ्रमित होत नाही, गोंधळून जात नाही. आता सुद्धा आपल्या शरीरामध्ये स्थलांतर चालूच आहे बघा. आता आपण आपलं एखादं जे काही वय असेल 50, 60, 40, आता समजा जर तुम्ही जेव्हा 2 महिन्याचे लहान एक बाळ होता, त्या शरीरामध्ये तुम्ही परत प्रवेश करू शकता का? नाही. आत्म्याचं स्थलांतर झालेलं आहे. तर हे जे स्थलांतर आहे ते आता सुद्धा चालू आहे. त्याच्यामुळे हे अर्जुना, तू शरीराचा विचार करू नकोस, शरीरासाठी करुणा ठेवू नकोस. आता पुढे कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे की शरीर जे आहे हे नाशवंत आहे, पण आत्मा कसा आहे, आत्म्याचे फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज तुम्हाला पुढच्या श्लोकात समजणार आहे की आत्मा जो आहे त्याला कोणी जाळू शकत नाही, आत्माला कोणी कापू शकत नाही, वाऱ्याने सुकवता येत नाही. आता इकडे बघा, या स्लाइड मध्ये त्यांनी दाखवलंय की आत्म्याचं एकसारखं स्थलांतर चालू असतं. जेव्हा वृद्ध शरीर होतं ते अतिशय जीर्ण होतं. ज्याप्रमाणे वस्त्र जीर्ण झाले, फाटले की आपण ते टाकून देतो आणि दुसरे वस्त्र घालतो, त्याचप्रमाणे जीर्ण झालेल्या शरीरातून आत्मा बाहेर निघतो आणि दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतो. तर हे स्थलांतर आता सुद्धा चालू आहे. आता आपण बघूया, कृष्ण अर्जुनाला सांगत आहे की आत्म्याचे हे फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज आहेत. कुमुद माताजी आहात का? येस माताजी, आहे मी माताजी. ओके. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापः न शोषयति मारुतः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाहीत, अग्नीद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकवताही येत नाही. हरे कृष्ण. आता अर्जुनाला असं वाटत आहे की मी
या सर्वांना मारणार आहे. म्हणून कृष्ण काय सांगत आहे, अरे तू आत्म्याला मारूच शकणार नाही. कितीही प्राणघातक अस्त्र शस्त्र तुझ्याकडे असतील तरी हा जो आत्मा आहे तो कोणीही त्याला जाळू शकणार नाही, कोणी त्याचे तुकडे करू शकणार नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवताही येणार नाही आणि वाऱ्याने सुकवताही नाही येणार. तर अशा तऱ्हेने आत्म्यावर तू अगदी प्राणघातक अस्त्र शस्त्र वापरलेस तरीही त्याचा काही उपयोग होणार नाही. मग असं म्हटल्यानंतर अर्जुन म्हणतो, ठीक आहे कृष्णा, तू सांगतोस तर हे बरोबर आहे की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, आत्मा अमर आहे. पण असं तर होणारच आहे ना की मी माझ्या आजोबांना मारलं, गुरुजनांना मारलं, तर मला ते दिसणार नाहीत. मग कृष्ण त्याच्यावर काय सांगतो, मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदा आगमापायिनो अनित्यस तांतितिक्षस्व भारत. म्हणजे तो म्हणतो, अर्जुना बरोबर आहे, तुला दुःख होईल, पण हे दुःख कसं आहे, ज्याप्रमाणे उन्हाळा आणि हिवाळा याची एक सायकल असते. उन्हाळा संपला मग पावसाळा, मग हिवाळा, असं ते ऋतुचक्र चालू असतं. त्याचप्रमाणे सुख दुःख हे आयुष्यात ही सायकल चालू राहणार आहे. पण तू यांनी घाबरून जाऊ नकोस, गोंधळून जाऊ नकोस. तू पेशन्स तुझ्यामध्ये असला पाहिजे. तितिक्षा म्हणजे तू हे सहन कर, तू एकदम पेशंट राहा आणि तू हे सर्व काही सहन कर. आणि हे जे ज्ञान मी तुला देत आहे त्या ज्ञानाच्या द्वारे तू हे सर्व काही सहन करू शकशील. म्हणजे कृष्ण सुद्धा अर्जुनाला म्हणतोय, बरोबर आहे, तुला दुःख होणार, तुझे आजोबा गेले, गुरुजन गेले, पण तू हे सहन कर. तान तितिक्षस्व भारत. हा श्लोक नाहीये स्लाइड मध्ये, पण मी तुम्हाला सांगते. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अवाच्य वादांश्च बहुन् वदिष्यन्ति तवाहितः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील, याहून अधिक दुःख कर असे तुला काय आहे. हरे कृष्ण. आता बघा, इकडे गुरुनी, कृष्ण गुरु झालेला आहे आणि कृष्णाने अर्जुनाच्या सायकोलॉजिकल नेचरवर वार केलेला आहे. अर्जुन कोण आहे, क्षत्रिय आहे. आणि क्षत्रिय कसे असतात की कोणीही त्यांचा अपमान केला तर त्यांना जरा सुद्धा सहन होत नाही, सळसळणारं रक्त असतं, लगेच ते तलवार काढतील. आता इकडे अर्जुनाला काय करायचंय, त्याला युद्ध करायचं नाहीये, त्याला कुठेतरी लांब जायचंय, जंगलात जायचंय. पण कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय की तू असं जर केलंस तर तुझा सर्वजण तुझी निंदा करतील, अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील. कोणी असं म्हणणार नाहीये की अर्जुनाला करुणा आली, अर्जुन खूप मोठा योद्धा आहे, त्याला करुणा आली, दया आली आणि म्हणून त्यांनी युद्धातून पलायन केलं, असं कोणी म्हणणार नाही. लोक काय म्हणतील, सगळे म्हणतील की अर्जुन हा केवढा मोठा योद्धा होता, पण तरी देखील तो घाबरला आणि युद्धातून पळून गेला. आणि असा जो अपमान होईल तो सारखा तुझ्या मनामध्ये ही गोष्ट येतच राहील आणि त्यांनी तुला खूप दुःख होईल, अपार दुःख होईल आणि त्यांनी तू कशातही तुझी प्रगती होऊ शकणार नाही. तर बघा, आता कृष्ण भावना भावित जीवन म्हणजे काय, कृष्ण इकडे अर्जुनाला काय सांगतोय की तू दुसऱ्यांचा विचार इतका का करतोयस, दुसऱ्यांचा विचार करू नकोस आणि तू स्वतःला विसरू नकोस. म्हणजे कृष्ण भावना भावित जीवन म्हणजे कृष्ण आपल्याला
स्वतःला विसरू देत नाही. आपण आपल्या स्वबरोबर कनेक्ट होतो. कोणाचा आवाज येतोय का? म्यूट करते, तुम्ही अनम्यूट व्हा. थांबा, मी केलं. ओके, थँक्यू. तर इकडे अर्जुनाला कृष्ण सांगत आहे की तू क्षत्रिय आहेस आणि तुझा अपमान केल्यावर हा अपमान तू सहन करू शकणार नाहीस. म्हणून हे त्याच्या सायकोलॉजिकल नेचरवर गुरुनी वार केलेला आहे. म्हणजे बघा, असं करून आता पुढच्या अध्यायात आपण पुढच्या श्लोकामध्ये आपण ऐकूया आता काय अर्जुन सांगणार आहे. आणि कुमुद माताजी. हरे कृष्णा. हतो वा प्राप्स्यसे स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महीम तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे कोणत्या रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्ग प्राप्ती होईल किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील, म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण. बघा, आता इकडे कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय दोन पॉसिबिलिटीज आहे. एक म्हणजे तू हरणार, म्हणजे तू मरणार. मग तू ठार झाल्यावर तुला वीरगती प्राप्त होईल. अजूनही आपण हे शब्द वापरतो ना, जेव्हा सैनिक लाईन ऑफ कंट्रोलवर त्यांच्या मातृभूमीसाठी जेव्हा ते त्यांचा जीव जातो लढता तेव्हा आपण म्हणतो याला वीरगती प्राप्त होते. म्हणजे काय, ते स्वर्गात जातात. तर इकडे कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय, अरे तू स्वर्गात जाशील आणि अनेक एक वर्ष तू आनंद उपभोगशील आणि समजा जर तू जिंकलास तर पृथ्वीचा तू सम्राट होशील. तर कृष्ण त्याला फळ दाखवतोय. तू हरलास तरीही आनंद आहे आणि जिंकलास तरीही आनंद आहे. आणि असं फळ दाखवून कृष्ण अर्जुनाला काय सांगत आहे की युद्धाय कृतनिश्चय, की तू उठ आणि दृढ निश्चय होऊन युद्ध कर. म्हणजे कृष्ण भावना भावी जीवन म्हणजे काय, एक संकल्पना असते. आता मी रिटायर झाल्यानंतर जपमाळ हातात घेणार, आता मला वेळ आहे तेव्हा मी भजन जप वगैरे करणार, ही पोस्ट रिटायरमेंट प्लॅन असते. पण इकडे असं नाहीये. आपल्याला काय दिसतंय की कृष्ण काय सांगतो अर्जुनाला, तुझं कर्तव्य तू केलं पाहिजेस आणि युद्ध दृढ निश्चयाने तू केलं पाहिजे. म्हणजे कुठेही कृष्ण भावना भावी जीवन म्हणजे आराम, आपण घरी बसायचं, काही आपली कर्तव्य करायचं नाही, असं नाहीये. तर इकडे एखादा गुरु असतो तो कसं बोलतो बघा, तो पटवून देतो. जेव्हा अर्जुन म्हणत आहे आनंद नाही, तेव्हा तो पटवून सांगतो की दोन्ही मध्येही आनंद आहे आणि अर्जुना तू जो विचार करतोय तो पूर्ण चुकीचा आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. देहाभिक्रमनाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पम् अप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्ण. म्हणजे आता कृष्ण अर्जुनाला सांगत आहे. अर्जुन काय म्हणतोय की हे युद्ध करायचं, एवढ्या माझ्या स्वजनांना मारायचं म्हणजे पाप आहे. कृष्ण म्हणतो अजिबात पाप नाहीये. तू जेव्हा माझ्या सेवेमध्ये आहेस तेव्हा हे पाप धरलं जात नाही, ही सेवा धरली जाते, ही भक्ती आहे. आता इकडे सांगितलंय अगदी या प्रयत्नात
कोणतेही नुकसान नाहीये आणि अल्प प्रगतीनेही माणूस मोठ्या भयंकर भयापासून त्याचे संरक्षण होते. आता भयंकर माणसाच्या जीवनामध्ये भयंकर भय म्हणजे काय आहे? कोण सांगेल मला? मृत्यू. मृत्यू. आणि कोणाला काही सांगायचंय? सांगू शकता तुम्ही. माणसाच्या जीवनात भय हे कुठले आहे? सांगा. हेरंबा. अपकीर्ती. अपकीर्ती, बरोबर आहे. सुनील प्रभूजी बोला बोला, पटपट बोला. अपयशाने भीती भीती. बर, तर इकडे श्रील प्रभुपाद सांगतात मनुष्य जीवनाचे भयंकर भय म्हणजे काय आहे? आज त्याला मनुष्य जीवन मिळालेलं आहे, पण त्याची अधोगती होऊन तो पशु योनीमध्ये जर त्याचा जन्म झाला तर ते भयंकर मोठं भय आहे. किंवा आपण मनुष्य योनीतून दुसऱ्या योनीमध्ये गेलो तर तिकडे आपल्याला आपण कृष्णाच्या विस्मरणात राहतो. मनुष्य योनी ही एकच योनी आहे जिकडे आपण सतत कृष्णाचं स्मरण करू शकतो. आपण बुद्धी आपली वापरू शकतो, आपण त्याचं नामस्मरण करू शकतो, आपण वाचू शकतो, अर्थ समजू शकतो. आपल्याला याच जीवनामध्ये कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. पण असं न करता समजा जर आपण आपली अधोगती झाली आणि आपण पशु योनीमध्ये, वृक्ष योनीमध्ये गेलो तर ही मात्र खूप मोठी भीती आहे. तर जेव्हा आपण कृष्णाकडे जात आहे, थोडी जरी आपण प्रगती केली, थोडी जरी आपण कृष्णाची सेवा केली तर कृष्ण काय सांगत आहे की मोठ्या भयंकर भयापासून आपले रक्षण होऊ शकते. आता इकडे ही स्लाइड दाखवली आहे. हे प्रभू रामचंद्र आहेत आणि हा विभीषण आहे. आता विभीषणाला आपण देशद्रोही म्हणू शकतो. रावण हा त्याचा मोठा मुलगा, हा मोठा भाऊ होता. पण जेव्हा युद्ध झालं तेव्हा विभीषणाने रामाला सांगितलं की तू रावणाला कसा मारू शकतोस. आणि त्याच्यामुळे रावणाला प्रभू रामचंद्राने ठार मारलं. आता कोणी असं म्हणतं का की विभीषण देशद्रोही आहे? नाही. सगळेजण काय म्हणतात, विभीषण रामाचा खूप मोठा भक्त म्हणून तो वंदनीय आहे. किंवा इकडे हनुमानाने पूर्ण लंकेला आग लावली तरी आपण म्हणतो का की हे चुकीचं केलंय हनुमानाने रावणाचं. आणि त्याचं काय झालं, रावणाने त्याच्या शेपटीला आग लावली, पण त्यांनी रावणाचा महालच तेवढा जाळायचा होता. इतर जे असुर होते त्यांचा याच्यामध्ये काही हात नव्हता. ते रावण आणि हनुमानाच्या मध्ये सुद्धा आले नाही, तरी देखील त्यांनी पूर्ण लंका जाळली. पण आज हनुमान त्रिलोकात वंदनीय आहे. का वंदनीय आहे? तो हनुमान हा रामाचा भक्त आहे म्हणून तो वंदनीय आहे. म्हणजे असं आहे का की एका ठिकाणी आपण नाम घेतोय आणि आपण आपल्या मनाला येईल तसं आपण वागू शकतो का? नाही. या दोघांनी सुद्धा भक्ती केली, विभीषणाने आणि हनुमानाने, मग पण ते रामाच्या सेवेत होते. आता आपण नाम घेतोय, मग आपल्या मनात पटकन काही आलं की मला हा माणूस आवडत नाही, आपण जाऊन त्याच्याकडे भांडण करायचं किंवा त्याला मारायचं असं आपण करू शकतो का? फक्त की मी नाम घेते, मी भक्त आहे म्हणून नाही. मग त्यासाठी 3 चेक पॉइंट्स आहेत. ते कुठले? गुरु, साधू आणि शास्त्र तिघांनीही हो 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 म्हटलं पाहिजे, मगच आपण ती कृती किंवा ते कर्म करू शकतो, नाहीतर आपण ते करू शकत नाही. तर इकडे
कृष्ण अर्जुनाला सांगत आहे की भक्ती सेवेमध्ये तू माझ्या आज्ञेचं पालन करत आहेस तर यामध्ये अजिबात पाप नाहीये. मी तुला सांगतोय की तू उठ, उभा राहा, युद्ध कर आणि या कौरव सेनेला ठार मार, हे मी सांगतोय. तर तू माझी सेवा करतोयस, त्यामध्ये पाप नाही. हरे कृष्णा माधवी माताजी. बरं, नाही आहेत का त्या? मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन हरे जातील. कृष्ण माताजी. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. आता पारिवारिक परंपरा नष्ट होतील. हे उद्या पण आहे, आज पण मी थोडं सांगते. आता अर्जुनाचा प्रश्न काय असतो की मी या सर्वांना ठार मारलं, घरी कर्ता पुरुष नाही राहणार, मग काय होईल? ज्या रूढी आहेत त्या कुटुंबातल्या त्या लहान मुलांना त्या लहान मुलांना कोण सांगणार? त्यांना चांगल्या सवयी, काय वाईट, काय बरोबर, हे कोण शिकवणार? किंवा जे पितर आहेत त्यांचं श्राद्ध कोण करणार? आपण नेहमी पक्ष पंधरवड्यामध्ये जेवण देतो, आपल्या पितरांसाठी पान ठेवतो, ते कोण करणार? किंवा कर्ता पुरुष नसला म्हणजे स्त्रियांचे इतर पुरुष फायदे घेऊ शकतील आणि त्याच्यामुळे अनवॉन्टेड पॉप्युलेशन किंवा अवांछित लोकसंख्या निर्माण होईल आणि अधर्म पसरेल. पण इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतो असं होणार नाही. प्रत्येकाने आपली ड्युटी केली, फळाचा विचार नाही करायचा, आपण आपली ड्युटी करायची. प्रत्येकाने आपली ड्युटी केली तर समाजामध्ये शांती, आनंद आणि धर्म नांदेल. आणि ते सांगण्यासाठी कृष्ण स्वतःचं उदाहरण देत आहे की एकदा सर्व वृंदावन वासींना कृष्णाने सांगितलं की तुम्ही इंद्रपूजा करू नका, तुम्ही गोवर्धनाची पूजा करा. आणि जेव्हा सर्व लोकांनी कृष्णाचं ऐकलं तेव्हा इंद्राला खूप राग आला आणि त्यांनी खूप मोठा वर्षाव केला, जणू काही ढगच फुटले होते आणि सगळीकडे पाणी पाणी आलं. आणि तेव्हा कृष्णाने काय केलं? त्यांनी वृंदावन पर्वत आपल्या करंगळीवर उचलला. 7 दिवस 7 रात्र हा पाऊस चालला. तोपर्यंत कृष्ण या वृंदावन वासींचं रक्षण केलं. कोणाचा आवाज येतो? वृंदावन वासींचा रक्षण केलं. आता कृष्ण म्हणाला की मी माझ्या भक्तांचं रक्षण करणार नाही, मी माझी ड्युटी करणार नाही, तर काय होईल? पूर्ण या वृंदावनात काय झालं असतं? ते गावच्या गाव वाहून गेलं असतं. तर असं प्रत्येक जण जेव्हा आपापली ड्युटी करतो तेव्हा समाजात, राज्यामध्ये शांतता, आनंद, धर्म नांदतो. हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्णा. व्यवसायात्मिका बुद्धिः एकेह कुरु नन्दन बहुशाखायनन्ताश्च बुद्धयो व्यवसायिनां. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एक असते. हे प्रिय कुरुनंदना, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण. आता अर्जुन काय करतोय? अर्जुना अनेक गोष्टींचा विचार करतो. मी युद्ध कसं करू? मला यांच्याबद्दल करुणा आहे, मग कौटुंबिक परंपरा नष्ट होतील, आनंदच नाहीये वगैरे वगैरे असं तो हे करतो. पण कृष्ण काय सांगतोय? तो कृष्णाची सेवा करत नाहीये. का करत नाहीये?
कारण त्याची बुद्धी जी आहे ती निश्चयात्मक नाहीये. त्याचा गोल एकच पाहिजे की मला कृष्ण सेवा करायची आहे, हा गोल एक पाहिजे. तर नाही, त्याला कृष्णाची सेवा करायची आहे पण इकडे तो म्हणतोय आनंदही नाही, तर त्याची बुद्धी जणू काही त्याला अनंत शाखा फुटलेल्या आहेत. अनंत शाखा फुटलेल्या असल्यामुळे तो असमंजस झालाय. ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे ना, स्लाइड मध्ये दाखवलेली आहे की एकदा द्रोणाचार्य आपल्या सर्व शिष्यांना सांगतात की मी एक पक्षी ठेवलेला आहे झाडावर आणि तुम्ही नेम घ्यायचा आहे आणि त्याच्या डोळ्यामध्ये बाण गेला पाहिजे. आणि सगळेजण तिकडे टर्न बाय टर्न येऊन उभे राहतात आणि द्रोणाचार्य विचारतात तुम्हाला काय दिसतंय. तर सगळेजण सांगतात आम्हाला ढग दिसतायत, आकाश दिसतोय, झाड, पानं, फळं, फुलं. दुर्योधन येऊन त्यांनी सांगितलं द्रोणाचार्य मला तुम्ही सुद्धा दिसताय. अर्जुन हा आला, त्यांनी फक्त एकच गोष्ट सांगितली की मला फक्त पक्षाचा डोळा दिसतोय. आणि जेव्हा त्यांनी असं सांगितलं तेव्हा द्रोणाचार्यांनी फक्त अर्जुनाला सांगितलं की धनुष्य उचल आणि नेम धर. तर असा हा अर्जुन होता जो खूप फोकस्ड होता आणि त्याला त्याचा गोल माहित होता. पण आता काय झालंय की त्याचा एकच गोल किंवा एकच ध्येय नाहीये. त्याचं एकच ध्येय पाहिजे होतं की मला कृष्णाची सेवा करायची आहे. आणि आपल्याला सुद्धा आपण कृष्णाकडे का जाऊ शकत नाही? आपले गोल्स खूप आहेत. जेव्हा आपली बुद्धी निश्चयात्मक होईल की मला जे काय करायचं आहे ते फक्त कृष्णासाठी करायचं आहे, त्या दिवशी तुम्हाला कृष्ण प्राप्ती होईल. पण आता आपण काय विचार करतो, आपले अनेक गोल्स आहेत खूप, त्यापैकी एक आहे की मला कृष्णाकडे जायचंय. तर इकडे कृष्ण अर्जुनाला सांगत आहे की तुझी बुद्धी जी आहे ती निश्चयात्मक नाहीये, त्याला अनंत फाटे फुटलेले आहेत. मग अर्जुनाचा दुसरा प्रश्न असतो की अर्जुना तू मला सांगतोयस की तुझी बुद्धी निश्चयात्मक नाही, मग असा कोण माणूस आहे ज्याची बुद्धी निश्चयात्मक आहे, जो एकदम टोटली फोकस्ड आहे? असा जो माणूस आहे त्याला काय म्हणतात आणि तो कसा चालतो, कसा बोलतो, म्हणजे त्याची लक्षणे कोणकोणती आहेत हे मला सांग. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधिस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो, तो बसतो कसा आणि चालतो कसा? आता आपण ऐकूया. हा जो ज्याची बुद्धी निश्चयात्मक आहे त्याला स्थिताधीर मुनी म्हणतात. कुमुद हरे माताजी. कृष्णा, हरे कृष्णा. प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थो गतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. परम पुरुष भगवंत म्हणाले हे पार्थ, जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो आणि जेव्हा त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो असे म्हणतात. हरे कृष्ण. बघा आता इकडे कृष्णाने काय सांगितलंय, स्थिताधीर मुनी कसा असतो, तो सर्व प्रकारच्या इंद्रियांच्या इच्छांचा त्याग करतो. म्हणजे कृष्ण आपल्याला काय सांगत आहे, आपल्याला तुम्ही नोकरी करू नका, तुम्ही गृहस्थाश्रमात राहू नका, पैसे मिळवू नका किंवा तुम्ही आणि तुमचा मित्रांबरोबर जाऊ नका, असं काहीही सांगत नाहीये. आपल्याला परिवाराचा सुद्धा त्याग करायला कृष्ण सांगत नाही. फक्त कृष्ण काय सांगतो, तुमची जी इंद्रिय तृप्ती आहे त्याचा त्याग तुम्ही करा. आता स्थिताधीर मुनी कोण आहेत, तर ते आपल्याला शास्त्रावरून दिसतं की प्रल्हाद महाराज
हे स्थिताधीर मुनी होते बघा. तर त्यांना हिरण्यकश्यपू म्हणजे त्यांच्या वडिलांनी मारायचा प्रयत्न केला. का? कारण तो एकसारखा वडिलांना सांगत असे की तुम्ही सर्वश्रेष्ठ नाही, नारायण जो आहे, विष्णू जो आहे तो सर्वश्रेष्ठ आहे, तुम्ही नाही. म्हणून त्यांनी आपल्या मुलाला मारायचाही प्रयत्न केला. पण स्थिताधीर मुनी म्हणजे काय, त्याचं जे मन होतं ते कृष्ण चरणावर स्थिर झालं होतं. आणि स्थिर झाल्यामुळे त्याला माहित होतं की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. विषारी साप असू दे, हत्ती असू दे, आग असू दे, हे माझ्या आत्म्याला काहीच करू शकत नाही. त्याच्यामुळे एवढ्या संकटामध्ये सुद्धा प्रल्हाद मुनी एकदम शांत होते. स्थिताधीर मुनी म्हणतात. आणि दुसरे स्थिताधीर मुनी म्हणजे हे बघा, इकडे आगीमध्ये त्याला बसवलंय होलिके बरोबर. पण तरी आग ही सुद्धा कृष्णाची एक शक्ती आहे. अग्नी हे नंतर 7व्या अध्यायात आहे. त्यामुळे अग्नीची उष्मा सुद्धा प्रल्हादला जाणवली नाही. मन त्याचं स्थिर होतं कृष्णचरणी. दुसरे स्थिताधीर मुनी म्हणजे श्रील प्रभुपाद. त्यांनी आपल्यासाठी केवढे कष्ट काढले, त्यांनी पुस्तकं लिहिली, भागवत धर्माचा प्रसार केला. त्यांना 2 हार्ट अटॅक्स आले जेव्हा ते अमेरिकेला जहाजातून गेले. तरी देखील ते सुद्धा त्यांच्या गुरुनी सांगितलंय, गुरुच्या आज्ञेचं पालन करत असल्यामुळे त्यांचं सुद्धा त्यांच्या गुरुनी रक्षण केलं. कृष्णाने त्यांचं रक्षण केलं. आणि एवढं मोठं कार्य त्यांनी वयाच्या 70व्या वर्षानंतर त्यांनी इतकी महान कार्य केली. हरे कृष्ण. हरे कृष्णा. माझा मागचा श्लोक होता ना, हा का आला? नाही, हा झालाय ना आपला. ओके, थँक्यू. हा, आता हा वाचायचा आहे. दुःखेष्वनुद्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहः वीतरागभयक्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो त्रिविध तापांनीही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखामध्ये हर्षोल्लासित होत नाही आणि जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झाला आहे त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. हरे कृष्ण. तर स्थिताधीर मुनी म्हणजे काय, जो त्रिविध तापानीही ज्याचे मन विचलित होत नाही. तर त्रिविध ताप म्हणजे काय बघा, आध्यात्मिक, आधिभौतिक, अधिदैविक. हे मी तुम्हाला नंतर पुढच्या अध्यायात समजावून सांगणार आहे. आपल्याला किती ताप असतो, कधीतरी आपलं शरीर आपल्याला त्रास देतं, कधीतरी मनामध्ये असंख्य इच्छा उठतात आणि त्या इच्छांच्या पाठीमागे आपण धावत असतो. कधीतरी फायनान्शियल प्रॉब्लेम असतो, कधीतरी रिलेशनशिप प्रॉब्लेम असतो, कधीतरी कोणाला मूल होत नाही. असे अनेक ताप आपल्या डोक्याला असतात. त्याच्यामुळे आपण या तापांवर फोकस इतका करतो की कृष्णाकडे आपण दुर्लक्ष करतो. पण जो स्थिताधीर मुनी असतो त्याला सुद्धा हे ताप असतात, पण या तापाने त्याचे मन विचलित होत नाही. आणि एखादी चांगली गोष्ट झाली, आनंदाची गोष्ट झाली, तरी देखील त्याला हर्ष होत नाही. कारण त्याला माहितीये की हा जो आनंद मला मिळालेला आहे यात माझा भाग काही नाहीये, हे सर्व काही मला कृष्णाने दिलेलं आहे. किंवा हे सुद्धा ताप, अचानक संकट आपल्या अंगावर येतात, तेव्हा हा मुनी काय म्हणतो की ही संकट सुद्धा कृष्णाने पाठवलेली आहे. कदाचित माझ्यामध्ये जे दोष आहे या संकटांमुळे ते निघून जातील. माझं जे मानसिक बळ आहे ते वाढेल आणि मी कृष्णाच्या आणि जवळ जाईन. त्याच्यामुळे तापानीही त्याचं मन विचलित होत नाही
आणि सुखामध्ये सुद्धा त्याला आनंद होत नाही. ज्याप्रमाणे त्याच्यामध्ये येते. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याचप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयातून आवरून घेतो तो पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर राहतो. जरा 1 मिनिट मी येते. लॅपटॉपचा चार्जर मी लावायला विसरले. तर आता हे कासव आहे, ते काय करतं, समोर एक प्राणी आला आणि त्याला समजलं की आता माझा जीव धोक्यात आहे, ते त्याचे सगळे अवयव आत ओढून घेतं. त्याचप्रमाणे स्थिताधीर माणूस इंद्रियांचे विषय आहेत, तो काय करतो, तिकडनं निघून जातो किंवा त्याच्या इंद्रियांवर इतका कंट्रोल असतो की त्या इंद्रियांच्या विषयांना तो बळी पडत नाही. हरे कृष्ण. हा, कुमुद माताजी नाही आहेत ना, थांबा. मी आहे. हा, वाच कुशांगी. ध्यायतो विषया पुंसः संगस्तेषु पजायते संगस्त जायते कामः क्रोधो भी जायते. हरे कृष्ण. अरे वा, छान वाचलंस. माधवी माताजी वाचा. हरे कृष्ण. इंद्रिय विषयांचे चिंतन करताना मनुष्याची त्या विषयाची आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीतून काम उत्पन्न होते आणि कामापासूनच क्रोधाचा उद्भव होतो. हरे कृष्ण. आता आपण आपली बुद्धी कशी पाहिजे, आपली निश्चयात्मक बुद्धी पाहिजे. स्थिताधीर मुनी कसा आहे तशी हवी आहे, मगच आपण कृष्णाकडे जाऊ शकू. मग आपले ब्लॉकर्स कुठले आहेत की आपण कृष्णाकडे जाऊ शकत नाही. तर हे स्टेप बाय स्टेप इकडे कृष्णाने अर्जुनाला समजावून सांगितलंय की आता त्यांनी सांगितलंय की हा जो माणूस आहे स्थिताधीर मुनी, त्याचं मन कधीच विचलित होत नाही आणि तो इंद्रिय विषयांचा त्यांनी त्याग केलेला असतो. पण आपण काय करतो, आपण उलट करतो. तर काय करतो, आपण इंद्रिय विषयांचे चिंतन करत बसतो. चिंतन केल्यानंतर आपली आसक्ती वाढत जाते. आसक्तीहून काम उत्पन्न होतं. काम म्हणजे काय, काम म्हणजे इच्छा, असंख्य इच्छा. चैतन्य चरितामृतामध्ये सांगितलंय काम म्हणजे काय, आत्म इंद्रिय तृप्ती वांछा तारो नाम काम. आत्म इंद्रिय तृप्ती म्हणजे स्वतःच्या इंद्रियांची तृप्ती जेव्हा आपण करतो त्याला काम म्हणतात. आणि कृष्ण इंद्रिय तृप्ती वांछा तारो नाम प्रेम. जेव्हा आपण कृष्ण सेवा करतो, कृष्णाच्या इंद्रियांना आपण तृप्ती देतो, त्याला प्रेम म्हणतात. तर अशा तऱ्हेने आसक्तीतून काम उत्पन्न होते आणि कामापासून क्रोध. आता इकडे त्यांनी स्लाइड मध्ये उदाहरण दाखवलंय की एक मुलगा आणि मुलगी, हा मुलगा या मुलीकडे बघतो आणि त्याला ही मुलगी खूप आवडते. तो एकसारखं चिंतन करतो, बघा, इंद्रिय विषयांचे चिंतन करतो. मग काय होतं, त्याला आसक्ती होते. तो या मुलीला भेटतो, तिच्याबरोबर बोलतो, बसतो, काही काळ तिच्याबरोबर घालवतो. मग अशा आसक्तीहून काय उत्पन्न होतं, काम. मग त्याला काय वाटत, त्याला इच्छा उत्पन्न होते की आता मी या मुलीशिवाय राहू शकत नाही. हिची वाणी किती मधुर आहे, ही किती प्रेमळ आहे, किती मदत करणारी आहे, आता मी हिच्याबरोबर लग्न करणार आहे. मग तो लग्न करतो. पण लग्न झाल्यानंतर हे जे काम आहे, इच्छा कशा असतात, इच्छा कधीच संपत नाही. एक इच्छेचं बीज असेल
त्या विजेतून असंख्य इच्छा तुम्ही मोजू शकणार नाही आणि संपत नाही, तर असंख्य इच्छा निर्माण होतात. सगळ्या इच्छा कोणाच्याच पूर्ण होत नाही. आता त्याचप्रमाणे या माणसाच्या इच्छा पूर्ण होत नाहीये. मग इच्छा पूर्ण नाही झाल्या की काय उत्पन्न होतो? क्रोध. क्रोध. आता क्रोध उत्पन्न झाल्यावर बघा आपलं पतन कसं होतं. कुमुद माताजी, बरं मी वाचते. क्रोधात भवती सम्मोह, सम्मोहात स्मृती विभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. माधवी माताजी. हरे कृष्णा. क्रोधापासून संमोह निर्माण होतो आणि भ्रमित होते. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अंधकृपात पतन होते. हरे कृष्ण. बघा, क्रोध उत्पन्न झाला. क्रोधापासून काय होतं? आपण गोंधळून जातो. काय बरोबर काय बरोबर नाही आपण निर्णय घेऊ शकत नाही. आपण सरळ सरळ बघू शकत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं? तुमची बुद्धी जी असते ती भ्रमित होते आणि बुद्धी भ्रमित झाल्यावर असंच आहे की बुद्धीचा पूर्ण नाश होतो आणि बुद्धी नाश होतो तेव्हा माणसाचे या भौतिक सागरामध्ये किंवा भवसागरामध्ये पतन होते. म्हणजे आपण चुकीची कर्म करतो. बघा, भवसागरामध्ये पतन होते म्हणजे काय होतं? आपण चुकीची कर्म करतो, आपण वाम मार्गी जातो. आता इकडे क्रोध उत्पन्न झाला आणि स्मृती भ्रमित होते. इकडे लॉस ऑफ इंटेलिजन्स आपण म्हणतो किंवा बुद्धिनाश होते. इकडे डोमेस्टिक अब्यूज किंवा डोमेस्टिक अब्यूजला काय म्हणतात बरं? घरगुती हिंसाचार हा चालू होतो या लेवलला आणि मग आपण भवसागरामध्ये पडतो म्हणजे जन्म मृत्यू या चक्रात अडकतो. आपलं पतन होतं. आता हे समजावून सांगायला इकडे त्यांनी छान डायग्राम केलेला आहे आणि त्यांनी दाखवलेलं आहे की इंद्रियांची वस्तू जी आहे त्यापासून आसक्ती निर्माण होते. आसक्ती निर्माण झाल्यावर इच्छा, असंख्य इच्छा असतात. त्या इच्छा, प्रत्येक इच्छा जी असते ती आपली पुरी होत नाही. एक जरी इच्छा पुरी झाली नाही की लगेच क्रोध उत्पन्न होतो. क्रोध उत्पन्न झाल्यावर आपण कसे होतो? भ्रमित होतो, गोंधळून जातो आणि मग आपली स्मृती होते, स्मृती आपली चालेनाशी होते. तेव्हा बुद्धीचा नाश होतो आणि मग आपलं पतन होतं. हरे कृष्ण. माधवी माताजी. हरे कृष्ण. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त करू शकते. म्हणजे इकडे सांगितलंय भगवंताची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला काय करावं पडेल, आपल्याला काय केलं पाहिजे? इंद्रिय विषयांच्या पाठीमागे जे आपण जोरात पळत आहे ते थांबवलं पाहिजे. आसक्ती अनासक्ती याच्यापासून आपण मुक्त राहिलो पाहिजे. असं कोण करू शकेल? जो स्थिताधीर मुनी आहे तोच हे करू शकेल. तर आजचा अध्याय संपला आणि आपण आता काय शिकलो की अर्जुनाने सांगितलं होतं की मी युद्ध करणार नाही आणि त्यांनी कारण सांगितली होती. त्या कारणांवर उत्तर देऊन आणि सविस्तर सांगून कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय की तू चुकीचा विचार करतोयस. करुणा. तेव्हा कृष्णाने आत्मज्ञान दिलंय. आनंद नाही तेव्हा कर्मकांड सांगितलंय. कर्मकांड म्हणजे काय? की तू कर्म केल्यावर तुला अमकं फळ मिळणार आहे. स्वर्ग किंवा तू पृथ्वीचा सम्राट होणार आहेस हे सांगितलं. आणि मग पापी प्रतिक्रिया. अर्जुन म्हणाला हे पाप आहे. तेव्हा कृष्णाने सांगितलंय तू माझी सेवा करतोयस, माझ्या आज्ञेचं पालन करत आहेस, भक्तीमध्ये पाप नाही. असमंजस.
तेव्हा कृष्णाने सांगितलं, अर्जुना तुझी बुद्धी जी आहे त्याला अनंत शाखा फुटलेल्या आहेत, त्यामुळे तू असमंजस झालेला आहेस. आणि मग अर्जुनाचा प्रश्न होता की ज्याची बुद्धी निश्चयात्मक आहे या माणसाला काय म्हणतात, तो कसा चालतो, कसा बोलतो, कसा बसतो. तेव्हा कृष्णाने सांगितलंय अशा माणसाला स्थिताधीर म्हणतात. आणि मग त्याची लक्षणे आपण ऐकली आणि मग पारिवारिक परंपरा नष्ट होतील. आज मी थोडं तुम्हाला सांगितलं, याचं उत्तर उद्याच्या अध्यायामध्ये आहे. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? त्या अगोदर आपण गीता महात्म्य म्हणूया. कोणी आलेलं आहे का गीता महात्म्य म्हणायला? दीपा राणी माताजी आल्या नाहीयेत का? ठीक आहे, मग मी म्हणते गीता महात्म्य आणि मग तुमचे प्रश्न घेते. अथ श्रीमद् भगवद गीता महात्म्यम गीता शास्त्रम इदं पुण्यम य पठेत् प्रयता पुमान् विष्णोपदम् अवाप्नोति भय शोकादिवर्जितः गीताध्ययनशीलस्य प्राणायाम अपरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्म कृतानि च मलनिर्मोचनं पुंसां जलस्नानं दिने दिने सुकृद्गीताम्बसी स्नानं संसारमलनाशनं गीता सुगीता कर्तव्या किम अन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुख पद्माद्विनिसृता भारतामृत सर्वस्वं विष्णोर्वक्त्राद्विनिसृतम् गीता गंगोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दनः पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत् एकं शास्त्रं देवकी पुत्र गीतम् एको देवो देवकी पुत्र एव एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्मापेकं तस्य देवस्य सेवा. हरे कृष्ण. आता तुमचे काही प्रश्न असतील तर मी घेते.